नमस्कार मित्रांनो, बघा आज आमच्याकडे खणतात पप्पा. चल बा एकदा नाही माती तू काय आणलं बस झाला मग तुम्ही हे गमेल घेतलं खया टावेलनी गमेल आणला तुझा खय घेतलं. अरे टावर माझा वेगळीकडे गेला. बघा आम्ही माती आणून चालला. हां मग चला आता रूम बनवायचा. हां रूम कोणाचा रूम? पुष्पा मावशी तो पुष्पा मावशी आपल्या घराकडे बनवल्या ना. बघा आता हे मम्मी माती चलता तो बघतात ना. कोण? आता मम्मी माती घेऊन तिकडे खोलीत घेऊन टाकतली. या बाय खय राहुल आता मग बाजू पाठी या गो मी ऐतो नेत दी ऐता गमेल दी भरणार कोण? तो त्या वैतच जाणार आहे बघितलं. ते डायलॉग मारे एक त्याचो मार खायचो तरी अफजल खानाचं अफजल खानाचो मारा शिपाई दरवाजेचे पाय करायला अफजल खानाचो हा तो जाफर खानाचो झालो. अफजल खान आओ आओ शिवा हमारे दुकुड दुकुड तू पडा. हां आओ हमारे गले को लग जाओ. आओ शिस्ती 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 खळ्यात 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 मान दुखाती. ए मम्मा ये आडो कसं करतात रे? इबे काय फोटो बघ किती प्रतापगड त्या पायथ्याशी या काय त्या लवकर लवकर चल प्रतापगडाच्या पायथ्याशी खाण. आयारी गमेल बर माझा टब्बर मातीत वततो. अरे रे तुका कोणी सांगणे तू काय तर करायचा होता तो. एका कोणी सांगल्यान नाही ह्याच्यात होत ती ते म्हण प्रतापगड प्रतापगडाच्या पायथे काय गेलो तो घे त्याका तेवढीच दी. थोडीशी दे. धर धर हया तू काय नाही रे मामी. तो म्हटल्यान नाही त्यांनी डायलॉग का उपयोग नाही त्याचो. अरे हळू थांब रे ते हे बघा आम्ही आता ह्या घेऊन लावू माती. पुढे माझ्या खोल्यात जाऊन टाकते लाव परत लाव. तुझ्या टपात किती शी आहे ती दाखव. मोपच आहे ना. ते येता मम्मी माझी हा. पण ती काय गमलात माती नाही हा. आणि अशी टाकल्यावर घेऊन येता. अरे बाबा ही साळू कॉकी लाईन करा आणि सबस्क्राईब बघा. आता आम्ही माती टाकता बघा. माती आता टाकण्याची वेळ झाली. आणि एक ठोंबी बसला मोबाईल चल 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 तू बस. ठोंबीसारखं बसून जाऊ नको. पप्पा खानान दमले. हा माझ्या अरे टाकले. काय रे टाकले बाबा बाबा खय भात झाली म्हणून सांग माती येतं नेमका दमलो आम्ही जबाबदारी नाहीतर काय. हातपाय धुया. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत. तर मित्रांनो मी आहे आता माझ्या घरी
दररोज पुण्याकडे असता, पण आता माझ्या घराकडे आहो. आणि ही माझी मिसेस. काय करतो? काय नाही, मी आंबे कापलेले कापता. ॲक्शनसाठी फक्त उभ्या राहला. मी कापले नाही काय तेवढं सांग फक्त. पोळी आता मी केलंय, कापून दिलंय. हां, पोळी मी केलंय. त्याकडे आंबे कापूचं काम चाललं आणि इकडे पप्पा खोबरा बारीक करतात चोकाटान घेऊन. आणि हे बघा, डागे आंबे असतात ते आम्ही मग बेता करून असे हे करता. काय करता? सुकवता. आंब्याची फोडा करून आमटा, काय ती आमटा करता. आमटा मग ती डाळी बिळीत घालायची. आणि हे बघा त्याची फोडा बारीक करून मस्तपैकी. तू केलंस बारीक? मग पकवत नाही. आणि होय पप्पा आमचे खोबरा सोलतात. सोलीत नाहीत, खोबरा बारीक करतात. गाण्यार कधी नव्हतं, मग कधी सांगणार ना? उद्या मंगळवारचा. सांगा विचारून येईल. विचार उद्या नसता, मंगळवारचा. तर या खोबरा आणि मता नेऊन गाण्यार तेल काढून आणणार, खोबरेल तेल. तर ह्याच्यात मीठ घालून मग सुकत घालणार. हो ना? बरोबर आहे. तुला माहिती आहे की मला माहिती आहे? तुला माहिती. ते बघा. चल जेव. तर मित्रांनो आता आपण जेवूया. जेवण झाला आणि तुम्ही पण यावा जेव. तर या बघा जेवण. वांग्या बटाट्याची भाजी, भात डाळ आणि आताच असणारा आंबो. आणि बघा सगळीजण जेव बसलीत. तुमका बोलावची नाही, मी आपलं बोलावते. आणि डॅडी आमचे बाहेर गेलेत. तर जेवूया आणि नंतर जेवून झाल्यावर आंबे कापूचे आहेत ना. तू कापणार? ह्याचा नाही का बरोबर सांगतो. जेवढ्या काय हय गरम मरणाचा होता आणि झोपाचे कसले. तर आंब्याचा ताटाकडे कर. मेन या. तर हे बघा देवगड हापूस. आणि तुम्ही पण येवा आंबे खाऊ. मी पण खातोय. तर मित्रांनो जेवण वगैरे झालेला आणि पुन्हा व्हायचं रवलेले थोडेसे आंबे ते घेतला कापू. तरी बघा अशी बारीक करूची. एवढ्या मोठ्या पुड्या मी कापते. एवढ्या मोठ्या नाही, ते मी बारीकच केलं. सुकान ते आळतले. मी कापते. काप नाडाळा आणि दुसरा त्याला धार नाहीये. काल कापू तू हात कापलो त्या म्हणून ते का धारा. अशी मस्तपैकी बारीक तुकडा करून सुकत घालायची मीठ घालून. 4-8 दिवस सुकवायची. मग पावसात वगैरे भेटतात. आणि काय काय जण अशी चोरून पण खातात गपचूप. मी सोडून. जा पहिला आंबो त्यावेळी आणले ते. नीट धर. अर्धा मुंडकी अर्धा ह्या नको सरळ.
झाला गेला करू पण